कष्ट चालू आहे आणि कायद्याच्या नियमानुसार साहेबांच्या वेळेनुसार कार्यक्रमाचं टायमिंग आपलं झालेलं आहे, तरी सुद्धा साहेबांचं प्रेम तुमच्यावर, तुमचं प्रेम साहेबांवरती आहे, म्हणून आपण या ठिकाणी कार्यक्रम आणखी घेत आहोत। सत्कार झाला, कार्यक्रम सुरू होईल। या ठिकाणी बक्षीस पाठवले सागर पाटील, 100 रुपयाचं बक्षीस आहे। नामदेव दादा तांबे, संजय मामा साहेब 200 रुपयाचं बक्षीस आहे। हा सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लागत, सर्वांनी टाळ्या वाजायच्या, टाळ्या। धन्यवाद धन्यवाद। सर्वांच्या आवडीनिवडीचे गाणे झाले, पण मी पंच कमिटीसाठी एक गाणं माझ्या मताने म्हणणार आहे। खंडोबाचं गाणं, ज्या गाण्याने तुम्हाला वेळ लावलं त्या चालीवरती गाणं, काळी मैना दिसतेस तरुण, ही चाल आहे, पण गाणं आहे खंडोबाचं। बघा या ठिकाणी टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला, असं फरमाइश आहे। या ठिकाणी गात आहे माझा बंधू बबनआप्पा नेत्राव आणि कोमल पाटोळे। हा 100 रुपयाचं बक्षीस आहे। फरमाइश आई गई येडा माय, काय हरकत नाही। रूप घेऊन म्हाताऱ्यात राखी बानूच्या मेंढराला, असून जेजुरीचा राजा गेला बानूच्या वाड्याला। पण गेला कुठं कुठं, टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला, टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला, घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला, टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला। शिवावतारी मार्तंड मल्हारी, शिवावतारी मार्तंड मल्हारी, मनात ठेवून बानूला टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला, टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला, घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला, टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला।
काच मारून घोड्याला निघाला बांधच्या वाड्याला काच मारून घोड्याला निघाला बांधच्या वाड्याला काच मारून घोड्याला निघाला बांधच्या वाड्याला